इतिहासालाही धडकी भरेल असं धाडस या मातीत घडलं. दगडधोंड्यांच्या स्वराज्यात सुवर्ण सिंहासन सजलं. झाला तुमच्या चरणी अवघा महाराष्ट्र गोळा. थाट हिंदवी स्वराज्याचा हा श्री शिवराज्याभिषेक सोहळा. शिवराज्याभिषेक दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोकण ॲग्रो डेव्हलपर्स, विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध. बायो तुलसी प्लस, सर्व पिकांसाठी उत्तम खत. संपर्क 8275887290. आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com. ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com.